Okay, welcome back. सो सुपरपोजिशन ऑफ वेव्हजचा असणार आपला जो नेक्स्ट पॉईंट आहे तो आहे प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्हज. सुपरपोजिशन ऑफ वेव्हजचा असणार आपला नेक्स्ट पॉईंट आहे काय आहे प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्हज. ओके बघा. सो नेक्स्ट पॉईंट हिअर प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्हज. Properties of stationary waves. So next point here is that properties of stationary waves. आता what are the properties of stationary waves? Stationary waves चे काय काय properties आहेत? सो आता स्टेशनरी वेव्स म्हणजे आपण जनरली पाहिलेलं आहे, पण कशाला स्टेशनरी वेव्स म्हणतो हे आपल्याला माहिती आहे. ओके, सो आपल्याला याच्यामध्ये काय बघायचे त्याच्या प्रॉपर्टीज. सो व्हॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्स? सो फर्स्ट पॉइंट इज दॅट स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स. आता स्टेशनरी वेव्स का प्रोड्यूस होत आहेत तर ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम अलॉंग द सेम पाथ इन अपोजिट डिरेक्शन. फर्स्ट पॉइंट काय म्हणतो का stationary waves are produced कशा प्रोड्यूस होतात स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड. आता स्टेशनरी वेव्स कशा प्रोड्यूस होतात ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स. ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ due to superposition of two identical waves. म्हणजे दोन आयडेंटिकल वेव्हचं होणारं जे सुपरपोजिशन आहे त्याच्यामुळे काय होतात स्टेशनरी वेव्स फॉर्म होतात. सो स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड ड्यू टू सुपरपोजिशन म्हणजे एकत्र येतात दोन आयडेंटिकल वेव्स ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम अलॉंग द सेम पाथ. आणि त्या कशा ट्रॅव्हल होतात ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम ट्रॅव्हलिंग थ्रू अ मीडियम ट्रॅव्हलिंग थ्रू अ मीडियम ट्रॅव्हलिंग थ्रू अ मीडियम अशा मीडियममधून अलॉंग द सेम पाथ अलॉंग द same path along the same path in opposite directions and त्याचे डिरेक्शन कसे असतात ऑपोजिट. सो फर्स्ट पॉइंट आपला काय आहे बघा स्टेशनरी प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्स. काय म्हटलं आपण स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स. स्टेशनरी वेव्स कशा प्रोड्यूस होतात तर ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स. दोन आयडेंटिकल वेव्सचं होणारं जे सुपरपोजिशन आहे त्याच्यामुळे स्टेशनरी वेव्स काय होतात फॉर्म होतात. सो दे आर ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम अलॉंग द सेम पाथ इन अपोजिट डिरेक्शन. आता ते कशा ट्रॅव्हल होतात एका मीडियममधून सेम पाथमध्ये मात्र त्याची डिरेक्शन कशी असते अपोजिट. जसे की समजा फॉर एक्झाम्पल हे दोन रिजिड बाउंड्रीज असतील समजा एक वेव अशी जात असेल दुसरी वेव काय म्हणतो का अशा पद्धतीने. सो ही वेव्स या डिरेक्शन मध्ये जाते तर दुसरी वेव्स या डिरेक्शन मध्ये. याचा अर्थ दोन्ही वेव्स सेम पाथ मध्ये आहेत मात्र डिरेक्शन त्यांची कशी आहे आयडेंटिकल वेव्हची अपोजिट आहे. सो स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम अलॉंग द सेम पाथ इन अपोजिट डिरेक्शन्स. ओके. So next property, first property. So next property आपली काय आहे का if two identical transverse progressive waves superimpose or interfere. आता इथं टू आयडेंटिकल ट्रान्सवर्स म्हटलेलं आहे. याला जो आपला पॉईंट आहे त्याच्यामध्ये आयदर ट्रान्सवर्स असेल किंवा काय असेल लॉन्जिट्युडिनल असेल. सो या ठिकाणी जे दिलेले आहेत ते काय म्हटले बघा इफ टू आयडेंटिकल ट्रान्सवर्स प्रोग्रेसिव्ह वेव्स superimpose or interfere
रिझल्टंट वेव्ह सुद्धा काय असणार आहे, ट्रान्सव्हर्स स्टेशनरी वेव्ह असेल. if two identical transverse progressive waves, two identical transverse progressive waves, when two identical transverse progressive waves superimpose or interfere, or काय होत असतील समजा एकमेकांच्या मध्ये इंटरफिअर होत असतील, or interfere, the resultant wave is, so the resultant wave जे असणार आहे ती काय असेल बघा. So resultant wave सुद्धा काय असणार आहे, is a transverse wave, transverse stationary wave. काय आपला झाला सेकंड पॉइंट. फर्स्ट पॉइंट मध्ये काय म्हटलं, स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ टू आयडेंटिकल वेव्स ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम along the same path in opposite directions. सेकंड मध्ये काय म्हटलं, if two identical transverse progressive waves, समजा दोन आयडेंटिकल ट्रान्सवर्स अशा प्रोग्रेसिव्ह वेव्स असतील आणि त्या सुपरइम्पोज किंवा इंटरफेअर झाल्या, सो रिझल्टंट वेव्ह इज अ ट्रान्सवर्स स्टेशनरी वेव्ह. आता आयडेंटिकल ट्रान्सवर्स प्रोग्रेसिव्ह वेव्स इंटरफिअर झाले किंवा सुपरइम्पोज झाले तर ट्रान्सफर स्टेशनरी वेव्स भेटणार आहे. लॉन्जिट्यूड असेल तर लॉन्जिट्यूड भेटणार आहे. ओके, सो आता याच्यामध्ये असणारा फर्स्ट पॉइंट, सेकंडचा फर्स्ट पॉइंट, गरम पाणी मला द्या असलं तर. ट्रान्सफर स्टेशनरी वेव्स produced on a string. Some points on the string are motionless. So the points which do not move are called nodes. Okay. When transverse stationary wave is produced on a string, ज्यावेळी काय transverse कोणत्या प्रोग्रेसिव्ह वेव्स, ट्रान्सवर्स स्टेशनरी वेव्स किंवा प्रोग्रेसिव्ह वेव्स आर प्रोड्यूस्ड इन अ स्ट्रिंग. आता प्रोग्रेसिव्ह म्हटलं तर त्याच्यामध्ये मोशन आली, स्टेशनरी वेव्ह म्हटलं तर त्याच्यामध्ये मोशन नसते. ओके, सो व्हेन अ ट्रान्सवर्स स्टेशनरी वेव्ह इज प्रोड्यूस्ड ऑन अ स्ट्रिंग, सम पॉइंट्स ऑन द स्ट्रिंग आर मोशनलेस. मग त्या स्ट्रिंगचे असे काही पॉइंट्स असतात की जे काय असतात मोशनलेस, म्हणजे त्याच्यामध्ये मोशन नसते. सो द पॉइंट्स विच डू नॉट मूव्ह आर कॉल्ड ॲज नोड्स. मग असे पॉइंट्स जे अजिबात काय होत नाहीत, मूव्ह होत नाहीत, यालाच आपण काय म्हणणार आहोत, नोड्स असं म्हणणार आहोत. ओके, सो तो आपला ह्याच्यातला नेक्स्ट पॉइंट आहे. त्यानंतरचा सेकंड मधलाच सेकंड पॉइंट, सेकंड प्रॉपर्टीची सेकंड पॉइंट आहे. देर आर सम पॉइंट्स ऑन द स्ट्रिंग. आता त्या दोरीवरचे असे पण काही पॉइंट्स आहेत विच ऑसिलेट विथ ग्रेटेस्ट अँप्लिट्यूड. जे काय होतील, विच ऑसिलेट विथ ग्रेटेस्ट अँप्लिट्यूड, म्हणजे ज्याच्यामध्ये मॅक्सिमम आपल्याला काय भेटेल, अँप्लिट्यूड भेटेल. दे आर कॉल्ड अँटीनोड्स. तर अशा मध्ये जे काय मॅक्सिमम अँप्लिट्यूड असणार आहे त्याला आपण अँटीनोड्स असं म्हणणार आहोत. आणि सेकंडचा थर्ड पॉइंट आहे, पॉइंट्स बिटवीन नोड्स. बघा कुशाईमधले पॉइंट्स तर बिटवीन नोड्स आणि त्यानंतर असणारा ॲडजसंट अँटीनोड्स व्हायब्रेट विथ व्हॅल्यूज ऑफ अँप्लिट्यूड बिटवीन 0 अँड ए. नोड म्हटलं तर 0 असणार आहे अँप्लिट्यूड आणि मॅक्झिमम अँप्लिट्यूड काय असणार, कॅपिटल ए. सो नोड्स 0 आणि त्याचा असणारा लागून असणारा अँटीनोड कॅपिटल ए. सो पॉइंट्स बिटवीन द नोड्स अँड अँटीनोड्स व्हायब्रेट विथ व्हॅल्यूज ऑफ अँप्लिट्यूड बिटवीन 0 अँड ए. त्यानंतरच आपलं असणार आहे थर्ड प्रॉपर्टी. काय बघा थर्ड प्रॉपर्टी, इफ टू जसं आता इथं आपण काय म्हटलं, ट्रान्सवर्स म्हटलं, तसं इफ टू आयडेंटिकल लॉन्जिट्युडिनल प्रोग्रेसिव्ह वेव्स सुपरइम्पोज और इंटरफिअर. ट्रान्सवर्सच्या ऐवजी मी लॉन्जिट्युडिनल हा शब्द वापरतो. इफ टू आयडेंटिकल longitudinal progressive waves superimpose or interfere, so the resultant wave is a longitudinal stationary wave. Okay. मग आता काय म्हणलं बघा तिसरा पॉइंट, इफ टू आयडेंटिकल लॉन्जिट्युडिनल प्रोग्रेसिव्ह वेव्स, म्हणजे आपण याच्यामध्ये असणारा तो कोणता पॉइंट होता, ट्रान्सवर्स, त्याच्याऐवजी मी काय म्हटलं आता लॉन्जिट्युडिनल.
ट्रान्सफरच्या ऐवजी काय म्हटलं, लॉन्जिट्युडिनल. इफ टू आयडेंटिकल लॉन्जिट्युडिनल वेव्स सुपरइम्पोज और इंटरफियर, द रिझल्टंट वेव्ह इज लॉन्जिट्युडिनल स्टेशनरी वेव्ह. जसं की आता बघा याच्यामध्ये एक फिगर आपल्याला दिसते या पद्धतीची. आता याच्यामध्ये बघा एकदम आता ही पाईप क्लोज ॲट वन एंड, अशी पाईप आहे की एका बाजूला एंड आहे आणि दुसऱ्या बाजूला ओपन आहे. सो एक्झॅक्ट ॲट द सेंटर ऑफ टॉप ऑफ द ट्यूब काय आहे बघा, अँटीनोड. मिडलला काय झाला, नोड. परत अगेन बीच में काय आहे, अँटीनोड. परत एकदम शार्प एंडला नोड. या पद्धतीने त्याचे स्टँडिंग वेव्स आहेत. सो ही जी डायग्रॅम आहे, ही डायग्रॅम कशाबद्दल सांगते, तर स्टेशनरी वेव्ह, स्टेशनरी साऊंड वेव्हबद्दल आहे, प्रोड्युस्ड इन अ पाईप विच इज क्लोज्ड ॲट वन एंड. ओके. आता तिसऱ्यामध्ये पण आता पुढे पॉईंट आहेत. तिसऱ्यातला फर्स्ट पॉईंट बघा, तिसऱ्यातला फर्स्ट पॉईंट, the points at which amplitude of the particles of the medium is minimum. असे points, कसे points, the points at which the amplitude of the particles of the medium is minimum, that is 0, is called as nodes. अशा पॉइंटला आपण काय म्हणणार आहोत, नोड्स. काय म्हटलं बघा, the points at which, असे points की ज्या ठिकाणी, the points at which, कशा ठिकाणी, the amplitude of the particles of the medium is minimum किंवा 0 आर कॉल्ड नोड्स. सेकंड पॉईंट याच्यामधलं काय बघा, तिसऱ्यातला सेकंड, द पॉईंट्स ॲट विच ॲम्प्लिट्यूड ऑफ द पार्टिकल्स ऑफ द मिडियम इज मॅक्झिमम आर कॉल्ड अँटीनोड्स. ओके. तिसऱ्यातलं सेकंड काय बघा, द पॉईंट्स ॲट विच, असे पॉईंट्स की ज्या ठिकाणी द ॲम्प्लिट्यूड ऑफ द पार्टिकल्स ऑफ द मिडियम इज मॅक्झिमम. पॉईंट्स ॲट विच ॲम्प्लिट्यूड ऑफ द पार्टिकल कसे असणार आहेत, मिडियमचे मॅक्झिमम असतील, त्याला आपण बाळांनो काय म्हणणार आहे, अँटीनोड्स. So points between nodes and antinodes vibrate with values of amplitude between 0 to A. Okay. त्यानंतर आपली नेक्स्ट आहे चौथी प्रॉपर्टी. तर चौथी प्रॉपर्टीमध्ये काय सांगितलेलं आहे, तर डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह नोड्स, म्हणजे दोन कॉन्सिक्युटिव्ह नोड्स मध्ये असणारा डिस्टन्स किंवा डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह अँटीनोड्स इज λ/4. सॉरी λ/2. दोन नोड्स मधलं असणारं डिस्टन्स किंवा दोन अँटीनोड्स मधलं, कॉन्सिक्युटिव्ह म्हणजे लागोपाठ, द डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह नोड्स अँड द डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह अँटीनोड्स इज λ/2 असतं. त्यानंतर नेक्स्ट फिफ्थ प्रॉपर्टी, नोड्स अँड अँटीनोड्स आर प्रोड्युस्ड. बघा, नोड्स आणि अँटीनोड्स कशा प्रोड्यूस होतात, अल्टरनेटली. म्हणजे नोड झाला की अँटीनोड, अँटीनोड झाला की परत नोड, दे आर प्रोड्युस्ड अल्टरनेटली. सो द डिस्टन्स बिटवीन नोड अँड ॲडजसंट अँटीनोड इज λ/4. मग आपण काय म्हणू शकतो, सो द डिस्टन्स बिटवीन, कशामध्ये डिस्टन्स, सो डिस्टन्स बिटवीन नोड अँड इट्स ॲडजसंट अँटीनोड इज λ/4. दोन नोड मधलं डिस्टन्स λ/2 आहे, दोन अँटीनोड मधलं डिस्टन्स पण λ/2 आहे. मात्र डिस्टन्स बिटवीन नोड अँड ॲडजसंट अँटीनोड हे मात्र काय आहे, λ/4. ओके. नेक्स्ट सिक्स्थ प्रॉपर्टी. तर बघा, नेक्स्ट आहे आपली 6वी प्रॉपर्टी. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, 6वी प्रॉपर्टी जी आहे ती, द ॲम्प्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन व्हॅरीज पिरियॉडिकली इन स्पेस. ओके. अतिशय महत्त्वाचं आहे, द ॲम्प्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन. आता ह्या ठिकाणी होणारं जे ॲम्प्लिट्यूड आहे कशाचं, त्या पार्टिकलचं जे व्हायब्रेट होतात. सो ॲम्प्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन व्हॅरीज पिरियॉडिकली इन स्पेस. म्हणजे पिरियॉडिकली इन स्पेस याचा अर्थ काय होतो, आफ्टर सेम टाइम दे ट्रॅव्हल और दे प्रोड्युसेस सेम डिस्टन्स अगेन अँड अगेन. म्हणजे त्याच पिरियडमध्ये तेवढेच डिस्टन्स ते काय करतात, कापतात. सो इट इज कॉल्ड ॲज अ पिरियॉडिकली इन स्पेस. त्यामुळे आपण त्याला पिरियॉडिकली इन स्पेस असं म्हणतो. सो ॲम्प्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन व्हॅरीज पिरियॉडिकली इन स्पेस. सो ऑल पॉईंट्स व्हायब्रेट विथ सेम फ्रिक्वेन्सी. त्यामुळे सगळे पॉईंट्स कसे व्हायब्रेट होतात, सेम फ्रिक्वेन्सीनं. ओके. नेक्स्ट आपली प्रॉपर्टी आहे 7वी. प्रॉपर्टी काय आहे बघा, दो ऑल द पार्टिकल्स पोजेस एनर्जी.
म्हणजे सगळे जे पार्टिकल्स व्हायब्रेट होणार आहेत ते काय प्रोड्यूस करतात, म्हणजे नोड सोडून एनर्जी प्रोड्यूस करतात. सो देर इज नो प्रॉपगेशन ऑफ एनर्जी. याचा अर्थ स्टेशनरी, हे बघा आत्तापर्यंत आपण वेव्ह म्हणजे काय म्हणतो, तो वेव्ह मीन्स नथिंग बट अ ट्रान्सफर ऑफ एनर्जी. वेव्ह म्हणजे काय म्हणतो, तो नथिंग बट ट्रान्सफर ऑफ एनर्जी. मात्र स्टँडिंग वेव्ह बाबत आपण काय म्हणतो, इट डज नॉट ट्रान्सफर, म्हणजे त्या ठिकाणची असणारी त्याची मोशन आहे ती कशी आहे, कॉन्स्टंट म्हणजे स्थिर आहे, बरोबर आहे. सो दो ऑल द पार्टिकल्स possess energy, there is no propagation of energy, so wave is localized and its velocity is 0, so therefore we call it stationary wave. त्यानंतरचा फर्स्ट प्रॉपर्टी आहे. नेक्स्ट ठीक आहे, all the particles between adjacent node, that is one complete loop vibrating phase. All the particles between adjacent nodes vibrate in phase, so there is no progressive change of phase from one particle to another particle. Okay, so all the particles in same loop, म्हणजे सगळे पार्टिकल जे एकाच लूप मध्ये आहेत, are in same phase of oscillation or which reverses the adjacent loop. आता ह्याचा एक्झाम्पल बघा, तनपुरा माहिती आहे तुम्हाला, तनपुरा वाजवतात ते, किंवा व्हायोलिन माहिती आहे, व्हायोलिन, याच्यामध्ये स्टेशनरी वेव्हज प्रोड्यूस होतात जो आपण साऊंड ऐकत असतो. यानंतर आहे आपलं एक्झाम्पल. सो काय काय प्रॉपर्टी बघितली आपण बघा, 8 प्रॉपर्टी. आता एक्झामला जर हा प्रश्न 2 मार्कासाठी आला तर तुम्हाला मॅक्झिमम 4 प्रॉपर्टी लिहायचे आहेत. 3 मार्कासाठी आला असेल तर मॅक्झिमम तुम्हाला किती प्रॉपर्टी लिहाव्या लागणार आहेत, तर याच्यामध्ये मॅक्झिमम तुम्हाला 6 प्रॉपर्टी लिहाव्या लागतील. सो प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्ह काय आहे, स्टेशनरी वेव्ह कशाला म्हणायचं. स्टेशनरी वेव्हज आर प्रोड्युस्ड, कशा प्रोड्यूस होतात, ड्यू टू सुपरपोजिशन. आता सुपरपोजिशन म्हणजे आपण सारखं सांगत चालू आहे, स्टेशनरी वेव्हज आर प्रोड्युस्ड ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ 2 आयडेंटिकल वेव्हज. 2 आयडेंटिकल वेव्हचं होणारं जे सुपरपोजिशन आहे त्याच्यामुळेच काय होत आहेत, स्टेशनरी वेव्हज फॉर्म होतात. आता ते कशात ट्रॅव्हल होतात, ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम, कशा पद्धतीनं, अलॉंग द सेम पाथ बट इन अपोजिट डिरेक्शन. ओके, सो त्या ज्या लूप्स आहेत, वेव्हज आहेत, त्याला आपण स्टेशनरी वेव्ह असं म्हणतो. सेकंड पॉईंट काय म्हटलं बघा, इफ 2 आयडेंटिकल ट्रान्सफर्स प्रोग्रेसिव्ह वेव्हज, समजा 2 आयडेंटिकल म्हणजे एक समान असणाऱ्या ट्रान्सफर्स प्रोग्रेसिव्ह वेव्हज आर सुपरइम्पोज विथ ईच अदर और इंटरफेअर विथ ईच अदर, सो रिझल्टंट वेव्ह इज अगेन ट्रान्सफर्स स्टेशनरी वेव्ह. रिझल्टंट वेव्ह सुद्धा काय असणार आहे, ट्रान्सफर्स स्टेशनरी वेव्ह असणार. त्यानंतरची आपली नेक्स्ट प्रॉपर्टी आहे. आता दुसऱ्यातला सब पॉईंट फर्स्ट आहे. आता दुसऱ्यातला फर्स्ट पॉईंट काय म्हणते बघा, when the transverse progressive waves are moving like a stationary wave, then some points at which, त्या ठिकाणी असणारे असे काही पॉइंट्स आहेत at which motion is rest or the points are not vibrate. मग अशा ठिकाणी काही पॉइंट्स आहेत की ज्या ठिकाणी त्याची मोशन नसते, सो विच इज कॉल्ड ॲज अ नोड्स, त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, नोड्स म्हणतो. दुसऱ्यातला सब पॉइंट सेकंड आहे. सेकंड पॉइंट काय म्हटलं बघा, आता ह्याच्यामध्ये काही पॉइंट्स आहेत, when the stationary waves are formed on the string, then some points at which amplitude is maximum. त्यामुळे असे काही पॉइंट्स भेटतात की ज्या ठिकाणी amplitude हे काय असणार आहे, त्या ठिकाणचं मॅक्झिमम असतं. सो such points are called as a antinodes. त्याला आपण काय म्हणणार आहोत, antinodes असं म्हणणार आहोत. यानंतरचा याच्यामधला तिसरा पॉइंट काय आहे, points between nodes and antinodes are lights from 0 nodes असेल आणि मॅक्झिमम amplitude असेल तर काय असणार आहे, A.
So the points between nodes and antinodes vibrate with values of amplitudes between 0 and a. त्यानंतरचा याचा असणारा तिसरा पॉईंट. सो मेन पॉईंट काय बघा, इफ टू आयडेंटिकल longitudinal progressive waves are superimposed or interfere. समजा when two identical longitudinal progressive waves superimpose or interfere, so the resultant wave is longitudinal stationary wave. त्यामुळे resultant wave कशी असणार आहे, longitudinal stationary wave असणार आहे. ओके, सो आता याच्यामध्ये फर्स्ट पॉइंट काय म्हटलेला आहे, when the vibration of the particle is minimum, that is 0, then it is said to be nodes. Okay. आता याच्यामधला नेक्स्ट पॉइंट काय, when the vibration of the particles is maximum, समजा पार्टिकलचं व्हायब्रेशन कसं असेल, मॅक्झिमम असणार आहे. सो डिस्टन्स इज मॅक्झिमम, ग्रेटर अँप्लिट्यूड, सो इट इज कॉल्ड एज अ अँटीनोड्स. त्याला आपण काय म्हणणार आहोत, अँटीनोड्स. Again, the vibration of the particles between node and its adjacent antinode, they are vibrate with the values of the amplitudes are 0 to a. नोडच्या ठिकाणी असणारे अँप्लिट्यूड 0 असेल तर अँप्लिट्यूड हाय जास्त म्हणजे कॅपिटल एची व्हॅल्यू कुठं असणार आहे, त्याच्या अँटीनोड्सला. ओके, सो दुसरा पॉईंट ट्रान्सवर्स वेव्ह बाबत आहे, त्याचे परत 3 पॉईंट आहेत. तिसरा पॉईंट लॉन्जिट्युडनल वेव्हच्या बाबतीत आहे, त्याचे परत 3 पॉईंट आहेत. ट्रान्सवर्स वेव्ह त्याचे नोड, अँटीनोड आणि त्याच्यामध्ये असणारी त्याची व्हॅल्यू 0 to a. लॉन्जिट्युडनल वेव्हचा आपण विचार केला तर लॉन्जिट्युडनल वेव्हमध्ये पण काय आहे, त्याच्यामध्ये असणारे नोड, अँटीनोड आणि त्यानंतर आहे ते काय आहे, त्या ठिकाणचं टोटल असणारं त्याच्यामधलं डिस्टन्स. नोडचं 0 आणि अँप्लिट्यूड हाय असेल तर अँटीनोडचं a. त्यानंतर आपण काय म्हटलं, नेक्स्ट पुढचा पॉईंट 4th, द डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह नोड्स अँड कॉन्सिक्युटिव्ह अँटीनोड्स किती असतं डिस्टन्स, λ/2. ओके, सो द डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह नोड्समधलं डिस्टन्स असेल किंवा टू कॉन्सिक्युटिव्ह अँटीनोड्समधलं डिस्टन्स असेल तर ते किती असतं, λ/2 असतं. आणि द डिस्टन्स बिटवीन नोड अँड इट्स ॲडजसंट अँटीनोड, आता मात्र डिस्टन्स बघा, नोड आहे आणि त्याचा लागून असणारा लगेच त्याचा ॲडजसंट अँटीनोड असेल तर याच्यामधलं डिस्टन्स जे आहे ते मात्र काय असतं बाळांनो, λ/4. ओके, सो डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह नोड्स इज अँड अँटीनोड्स इज λ/2 असणार आहे. आणि डिस्टन्स बिटवीन नोड आणि ॲडजसंट अँटीनोड हे मात्र काय असणार आहे, λ/4. ओके, हे झालं आपली चौथी प्रॉपर्टी. नेक्स्ट पुढची प्रॉपर्टी काय आहे बघा, पाचवी प्रॉपर्टी. तर ते आपण ऑलरेडी बघितलंच. नोड्स अँड अँटीनोड्स आर प्रोड्युस्ड अल्टरनेटली, सो डिस्टन्स बिटवीन नोड अँड ॲडजसंट अँटीनोड इज λ/4. नेक्स्ट आपली आहे 6वी प्रॉपर्टी, द अँप्लिट्यूड जे आहे द अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन. ओके, काय म्हटलं बघा, द अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन व्हॅरीज पिरियॉडिकली इन स्पेस. 6वी प्रॉपर्टी, द अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन कसे व्हॅरीज होणार आहे, पिरियॉडिकली इन स्पेस. ओके, सो अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन व्हॅरीज विथ पिरियॉडिकली इन स्पेस. सो ऑल पॉइंट्स व्हायब्रेट विथ सेम फ्रिक्वेन्सी. त्यानंतर आपण काय म्हटलं बघा, 7वी प्रॉपर्टी, याच्यामध्ये काय म्हटलं, दो ऑल द पार्टिकल्स पजेस एनर्जी, समजा जरी सगळे पार्टिकल्स एनर्जी पजेस करत असतील, देर इज नो प्रॉपगेशन ऑफ एनर्जी, तरी त्याच्यामधून एनर्जीचं प्रॉपगेशन होत नाही. सो द वेव्ह इज लोकलाइज्ड अँड इट्स व्हेलॉसिटी 0. त्यामुळे वेव्ह तिथंच असणार आहे, त्याची व्हेलॉसिटी 0 असेल. सो देअरफॉर वी कॉल इट स्टेशनरी वेव्ह, म्हणून आपण त्याला काय म्हणतोय, स्टेशनरी वेव्ह असं म्हणतो. त्यानंतरची आपली प्रॉपर्टी किती आहे बघा, 8वी प्रॉपर्टी, ऑल द पार्टिकल्स बिटवीन, आता सगळे पार्टिकल्स कशामधले, बिटवीन ॲडजसंट नोड दॅट इज वन लूप, व्हायब्रेट इन फेज, ते सगळे कसे व्हायब्रेट होतात, एकाच फेजमध्ये. सो देर इज नो प्रोग्रेसिव्ह चेंज ऑफ फेज फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर पार्टिकल. ओके, जसं की म्युझिकल इन्स्ट्रुमेंट जसं म्हटलं आपण, काय व्हायोलिन असेल, तनपूर असेल. ओके, नेक्स्ट आता आपल्याला बघायचं एक्झाम्पल. इथेपर्यंत सगळ्यांना समजलं असेल. तर नेक्स्ट आहे एक एक्झाम्पल, ते आपल्याला एक्झाम्पल बघायचं आहे.
हे बघा एक्झाम्पल आता काय म्हटले मी असं धरतो पुढं म्हणजे तुम्हाला दिसतंय आणि फळ्यावरती आपण सोल्युशन लिहू. एक्झाम्पल 6.3 काय म्हटलं बघा, फाइंड द डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्स. म्हणजे काय, दोन सक्सेसिव्ह नोड्समधलं डिस्टन्स फाइंड आउट करा. कशामध्ये, इन अ स्टेशनरी वेव्ह ऑन अ स्ट्रिंग व्हायब्रेटिंग विथ फ्रिक्वेन्सी 64 हर्ट्स. फाइंड द डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्स. दोन सक्सेसिव्ह नोडमधलं काय करायचं आपल्याला, डिस्टन्स विचारलेलं आहे. एका स्टेशनरी वेव्हमधलं कशावरती, एका स्ट्रिंगवरती आहे आणि व्हायब्रेटिंग विथ फ्रिक्वेन्सी, ज्याची फ्रिक्वेन्सी किती दिली बघा 64 हर्ट्स. सो व्हिलॉसिटी ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह. आता प्रोग्रेसिव्ह वेव्हची व्हिलॉसिटी काय दिली बघा, 48 मीटर पर सेकंड. ओके, एवढी दिलेली आहे. सो गिवन आपण पहिल्यांदा लिहू. स्पीड ऑफ द वेव्ह किती आहे बघा, स्पीड ऑफ वेव्ह किती आहे, v इज इक्वल टू 48 मीटर पर सेकंड. त्यानंतर फ्रिक्वेन्सी n, फ्रिक्वेन्सी n इज इक्वल टू 64 हर्ट्स. तर वी हॅव फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, वी हॅव काय फॉर्म्युला बघा, v इज इक्वल टू n इंटू लॅम्बडा. आपल्याला माहिती आहे व्हेलॉसिटी इज इक्वल टू n लॅम्बडा. सो लॅम्बडा इज काय म्हणून सांगा, लॅम्बडा तिथेच सांगेल, हा n इकडे. सो काय बघा v अपॉन n. सो v ची व्हॅल्यू किती बघा 48/64. सो याच्या हाफ 24 येईल, याच्या हाफ 32, याच्या हाफ 12, याच्या हाफ 16. हाफ करा, त्याला 2 ने डिवाइड करा. 48चा नियम 24 होतात. 64चा हाफ काय होता 32. अगेन याचा हाफ करा 8 येईल, याचा हाफ केलं तर काय येईल 6. परत याचा हाफ 3 आणि याचा हाफ काय होईल सांगा 4. सो इज इक्वल टू काय ना 3/4. सो 3/4 म्हणजे काय असणार आहे, 4 झिरोज पॉईंट. 4 आपण 3 ला डिवाइड करू शकणार नाही. सो 4 1 जार 4, 30 झालेलं आहे ना. सो काय बघा 4 7 जार 28, 30 मायनस 28 2 राहणार आणि परत 4 5 जार. सो आन्सर काय बघा, लॅम्बडा इज इक्वल टू 0.75 मीटर. तर विचारले काय, वी नो दॅट डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड. बरोबर आहे का, आपल्याला विचारले डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड. सो वी नो दॅट हियर, वी नो दॅट आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे, वी नो दॅट द डिस्टन्स बिटवीन successive nodes. We know that the distance between successive nodes. काय असतं डिस्टन्स, लॅम्बडा बाय 2. सो लॅम्बडाची व्हॅल्यू किती आहे बघा 0.75 डिवाइडेड बाय 2. सो अगेन 0.2 3 जार 6. आता 7 मधून 6 गेले किती राहतात 1 राहणार, किती झालं 15. सो 2 7 जार 14. अगेन 15 मधून 14 गेले 1 झाले 10 झालं. सो 2 5 जार 10. सो 0.375 मीटर. हे आपलं काही त्याचं असणारं रिक्वायर्ड आन्सर. ओके, काय काय केलं बघा आपण, एक मिनिट. हां, सो एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय विचारलं होतं, डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्स काढायला सांगितलेलं होतं. सो जे काय दिलेलं आहे ते आपण लिहिलं. काय काय दिलं बघा, स्पीड ऑफ द वेव्ह दिले, किती दिलं स्पीड ऑफ द वेव्ह 48 मीटर पर सेकंड. त्यानंतर दिलेलं आहे काय, फ्रिक्वेन्सी किती बघा 64 हर्ट्स. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे काय, v इज इक्वल टू n इंटू लॅम्बडा. हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. सो लॅम्बडा इज टू काय होणार बघा v अपॉन n. सो व्हॅल्यू किती आली 0.75 मीटर. आता आपल्याला माहिती आहे, वी नो दॅट डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्समधलं असणार जे डिस्टन्स आहे ते काय असतं, लॅम्बडा बाय 2.
सो 0.75 डिवायडेड बाय 2 किती येणार सांगा 0.375 मीटर. ओके ठीक आहे.